आज 2 दिवस मी दोडामार्ग तालुक्याच्या दौऱ्यावर आहे. या निमित्ताने फॅन बंद करा. दोडामार्ग तालुक्यामध्ये आल्यानंतर लोकांचं खूप प्रेम अनुभवायला मिळतं. खरं तर काल अचानक एक मोठा प्रवेश हा बाळा गावडे यांचा झालेला होता आणि त्याच्यामुळे दौरा 2 तास उशिरा सुरू झाला. तरी पण 2-2, 3-3 तास वाट बघत लोक थांबलेली होती, मतदार थांबलेले होते आणि खूप प्रेम हे त्यांनी दिलेलं आहे. झालेल्या विकास कामाबद्दल समाधानी आहेत. काही ठिकाणी गेल्यानंतर प्रश्नसुद्धा आपल्याला समजतात. अगदी बोलायचं झालं तर तळेखोलसारख्या गावामध्ये पाण्याच्या संदर्भात सर्वे झालेला आहे, परंतु त्याचं एस्टिमेट तयार झालेलं नव्हतं. तर असं गेल्यानंतर कळतं की आपण इथं एखादी गोष्ट चुकून राहिलेली आहे, तर तीसुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर लगेच पूर्ण करता येईल. प्रत्येक गावामध्ये काही मी जाऊ शकलो नाही कारण वेळ कमी आहे, परंतु जेवढं काही करता येईल तेवढं निश्चितपणे निर्णय हे आचारसंहितेच्या पूर्वी घेतलेत. विशेषतः सर्वात मोठा निर्णय हा तिलारीला अम्युजमेंट पार्क सुरू करण्याचा आहे आणि त्याचं टेंडर निघालेलं आहे. हे टेंडर जवळजवळ वर्षभर कोणी काढावं याच्या संदर्भात निश्चित होत नव्हतं. शेवटी इरिगेशन डिपार्टमेंटनेच ठरवलं की आपण स्वतः हे टेंडर काढायचं. आदरणीय फडणवीस साहेबांच्या मान्यतेने हे टेंडर निघालेलं आहे आणि त्याच्यातून मोठी गुंतवणूक ही या ठिकाणी येईल याची मला खात्री आहे. आढाळीच्या संदर्भात सातत्याने चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न हा एका ठराविक राजकीय पक्षाकडून होतो आणि त्याच्यामध्ये काही स्थानिक लोकांची मदत घेऊन या संदर्भात मुलाखती आणि काही गोष्टी व्हायरल केल्या जातात. याच्यामध्ये स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे की 40 इंडस्ट्रीजचं बुकिंग हे ऑलरेडी आढाळीला झालेलं आहे आणि आढाळीचं पाण्याचं जो बंधारा आहे त्याचं काम या महिन्यातच पूर्ण होतं आहे आणि जी हाय टेन्शन लाईन सबस्टेशन उभारायला लागतं त्याचं काम प्रगतीपथावर आहे. ते येत्या 3-4 महिन्यामध्ये पूर्ण होईल. ते पूर्ण झाल्यानंतरच प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे विनाकारण गैरसमज करून देण्यामध्ये काही अर्थ नाही. ज्या फार्मास्युटिकल आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंटच्या फॅक्टरीज आहेत त्यांनी ऑलरेडी या जागेच्या संदर्भात मीटिंग ही इंडस्ट्रीज मिनिस्टरबरोबर केलेली आहे, उदय सामंत साहेबांच्या बरोबर. आणि त्याच्यामुळे एकदा तो जो एक विशिष्ट भाग आहे तो जर फार्मास्युटिकल इंडस्ट्री आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंटसाठी राखून ठेवण्यात आला की मोठ्या प्रमाणामध्ये एक हबसारखा तिथे तयार होणार आहे. तर ह्या गोष्टी सातत्याने चालू असतात आणि कुठलीही गोष्टी म्हणजे जादूची कांडी नसते की ताबडतोब तिथं कांडी लावली आणि इंडस्ट्री उभी राहिली. इंडस्ट्री उभी राहायला काही कालावधी जायला लागतो आणि तेवढ्या कालावधीमध्ये धीर धरणं आवश्यक आहे. बांद्याला खरं तर इंडस्ट्रियल एरिया नाही आहे, परंतु त्या भागामध्ये वाफोलीला ज्या मी इंडस्ट्रीज सुरू केल्या त्यामध्ये जवळजवळ आता 650 मुलं काम करत आहेत आणि अधिकची 120 मुलं ही सुद्धा त्या ठिकाणी 120 ते 200 मुलं ही नवीन जे सोलार प्लांट येणार आहे त्याच्यामध्ये येतील. तर एकाच ठिकाणी 840 मुलं काम करतात. तर अशा तऱ्हेने जर आपण इंडस्ट्रीज मोठ्या आल्या तर निश्चितपणे फरक हा पडू शकणार आणि त्या दृष्टीने सगळी कारवाई पूर्ण झालेली आहे. रस्ते झालेले आहेत. शेवटी इंडस्ट्रियल एरिया नुसतं निर्माण करून चालत नाही, तिथं रस्ते व्हायला लागतात, लाईट लागायला लागतात, पाण्याची व्यवस्था करायला लागते आणि ही पाण्याची व्यवस्था ती गेल्या 2-3 वर्षामध्ये सगळी पूर्ण झालेली आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे आणि इंडस्ट्रीचं ऑलरेडी बुकिंगसुद्धा झालं आहे. मग इंडस्ट्री येत नाही असं का म्हणायचं, हा मुळात प्रश्न आहे. त्याला अधिकचा वेग देता येईल ज्यावेळेला खरं तर हे शिष्टमंडळ हे आचारसंहितेच्या पूर्वीच येणार होतं, जेणेकरून हे बुकिंग झालं असतं. मोठी जी इंडस्ट्री आहे त्याचं भूमिपूजनसुद्धा आचारसंहितेच्या पूर्वी होणार होतं, पण मलाच मुळात दोडामार्ग तालुक्यामध्ये यायला वेळ मिळाला नाही आणि त्याच्यामुळे हे भूमिपूजन राहिलेलं आहे. सगळी तयारी झालेली आहे. विनाकारण लोकांचा गैरसमज करून देण्यामध्ये काही अर्थ नाही. दोडामार्गचा विकास निश्चित आहे आणि तो होणार, याच्यामध्ये कोणीही शंका बाळगण्याचं कारण नाही.
दोडामार्गमध्ये हॉस्पिटलचं काम चालू आहे, दोडामार्गमध्ये पंचायत समितीचं काम चालू आहे, क्रीडा संकुलाचं काम चालू आहे. दोडामार्ग ते तिलारी हा कॉन्क्रीटचा रस्ता हा मंजूर झालेला आहे. लवकरच त्याचंसुद्धा काम सुरू होईल. आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनविषयक प्रकल्प येत आहेत. दोडामार्गची अर्थव्यवस्था ही काजूवर आधारित आहे. काजूच्या शेतकऱ्यांना रस काढणारी यंत्र देण्याचे प्रकल्प हा ब्राझीलबरोबर बोलणं चालू आहे. तो झाला तर मोठ्या प्रमाणात फरक हा या ठिकाणी आपल्याला दिसेल. 2 काथ्याचे कारखाने हे याला काही कामामुळे ते राहिलेलं होतं. तिथं पाईपलाईन इलेक्ट्रिकचं कनेक्शन देण्यामध्ये काही लोकल अडथळे निर्माण झाले होते, ते सुद्धा दूर झालेले आहेत आणि ही कामंसुद्धा पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामुळे ते प्रकल्पसुद्धा चालू होतील. आणि मोठ्या प्रमाणात पर्यटन प्रकल्प हे इथं ज्यावेळेला आमचा हा प्रकल्प सुरू होईल त्याचबरोबर छोटं जे धरण आहे त्या छोट्या धरणावरसुद्धा टुरिझमचा प्रकल्प चालू आहे. तिथं रेस्टॉरंटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि कॉटेजेस करण्याचं काम हे PWDला दिलेलं आहे. हळदीची लागवड ही प्रथमच मोठ्या प्रमाणात दोडामार्ग तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे आणि त्याला बायबॅक अरेंजमेंट होते. म्हणजे 60 रुपयाने युनिव्हर्सिटी परत घेणार होतं बियाणं, परंतु आता 80-80 रुपयात किलो भावाने ही हळद विकली जाते. या ठिकाणी टसर सिल्कच्या निर्मितीला सुरुवात झालेली आहे आणि टसर सिल्क हे सध्या 5 गावांमध्ये आणि नंतरच्या काळामध्ये 15 गावामध्ये आता त्याची सुरुवात होणार आहे. वनामृत प्रकल्प हा सुद्धा दोडामार्ग तालुक्यामध्ये राबवण्यात येतो. तिलारीच्या जे बॅकवॉटर आहे त्याच्यामध्ये ॲनिमल कन्झर्वेशन एरिया तयार केलेला आहे आणि डबल डेकर बोटमधून लोकांना हे प्राणीसुद्धा बघायला मिळतील. एका वेगळ्या दिशेने दोडामार्गची वाटचाल चालू आहे. दोडामार्ग हा निसर्गसंपन्न आहे आणि इथल्या निसर्गाचं रक्षण करून दोडामार्ग तालुका हा आधुनिक तालुका बनणार आहे आणि त्या दृष्टीने ही वाटचाल चालू असताना हा डोंगराळ तालुका आहे. सर्व हा तालुका डोंगर फोडून रस्ते तयार केले गेलेले आहेत. या ठिकाणी मांगेलीवरून सड्याला जाणारा रस्ता करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोर्लेहून पारगडला जाणारा रस्ता करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तेरवंडला जाणारा मेढेवरून तेरवंडला जाणारा रस्ता तयार करण्यात आलेला. तळकटवरून कुंभोड्याला जाणारा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. फुकेरीवरून हनुमंतगड मार्गे चौकूला जाणारा रस्ता तयार केलेला आहे. हे सर्व मार्ग हे पुढच्या काळामध्ये दोडामार्गच्या विकासाची नांदी आहेत आणि निश्चितपणे दोडामार्गमध्ये शेवटचा तालुका आहे, परंतु हा तालुका सर्वात प्रगत तालुका बनेल याची मला खात्री आहे. काल BJPचे सर्व पदाधिकारी हे दौऱ्यामध्ये सहभागी होते. त्याच्याचबरोबर राष्ट्रवादी आणि RPIचे सुद्धा सर्व सदस्य दौऱ्यामध्ये सहभागी होते आणि त्याचा परिणाम निश्चितपणे दोडामार्ग तालुक्यावर दिसेल. मोठी ताकद ही आदरणीय पालकमंत्री आणि नारायण राणे साहेबांनी उभी केलेली आहे आणि त्या ताकदीचा वापर हा सुद्धा केवळ दोडामार्ग तालुक्यात नव्हे तर तिन्ही तालुक्यामध्ये होईल याची मला खात्री आहे. त्याच्या व्यतिरिक्त दोडामार्ग शहर हे विकसित होण्याच्या दृष्टीने अनेक प्रकल्प हे दोडामार्ग शहराला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये नाट्यगृह आहे, त्याच्यामध्ये नगरपालिकेची इमारत आहे, त्याच्यामध्ये दोडामार्गसाठी पाणीपुरवठा योजना आहे, वेगवेगळ्या गार्डन्स आहेत, फिश मार्केट आहे, व्हेजिटेबल मार्केट्स आहे. शेवटी शहराला ज्या ज्या सुविधा लागतात त्या सर्व दोडामार्ग शहराला उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि इथले नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम हे दोडामार्ग शहरामध्ये केलेलं आहे आणि त्याचासुद्धा निश्चितपणे फायदा हा होईल याची मला खात्री आहे. काही भाजपचे काही विद्यमान कार्यकर्ते आपल्याबरोबर आत दिसत नाही दोडामार्ग. काही लोक जी पक्षाच्या विरोधात काम करतात त्याच्या संदर्भात इथं तालुका अध्यक्ष भाजपचे उपस्थित आहेत. ते आपल्याला अधिकच सांगू शकतील कारण त्यांनी एक अल्टिमेटम दिलेला होता आणि जो जाहीरचा झालेला होता की 12पर्यंत लोकांनी परत यावं. नसेल तर मग त्याच्या संदर्भात ते बोलतील. भारतीय जनता पार्टीचे आपले पालकमंत्री या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी 12 तारीख आणि सन्माननीय राणे साहेब यांनी 12
12 तारीखपर्यंत जे जे कार्यकर्ते विशाल परब म्हणा नाही तर राजन तिले म्हणा नाही तर अन्य पक्षविरोधी काम जर करत असतील तर त्यांना समजावण्याचा प्रकार 12 तारीखपर्यंत दिले आणि ते सर्व प्रकार आम्ही केलेले आहेत. आज 13 तारीख आहे. निश्चित जे पक्षविरोधी काम करत आहेत त्याच्यावर कारवाई वरिष्ठ नेत्यांकडून कारवाई निश्चित होणार आहे आणि त्यांची नावे आम्ही वरिष्ठांकडे कळवलेली किती जणांची यादी आहे कळेलच ना. आज आम्हाला असं कळलं की काही भाजपचे पदाधिकारी उबाटा पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. नेमकं काय भूमिका? नाही तेच म्हणतोय ना, जे पक्षविरोधी काम करत आहे ते कोण कोण काम करतात काय करतात ह्याची पूर्णतः आम्ही शहानिशा केलेली आहे. तशा पद्धतीत त्यांची नावे वरिष्ठांपर्यंत गेलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई निश्चित होणार आहे. जे कोण कार्यकर्ते आहेत जे पक्षविरोधी कार्यकर्ते आहेत किंवा आपल्या महायुतीच्या विरोधात काम करत आहेत त्यांची आम्ही तक्रार वरिष्ठांकडनं केलेली आहे आणि लवकरात लवकर त्याचा निर्णय पण आता आम्हाला तासाभरात येणार आहे आणि शक्यतो सर्व जे पक्षविरोधात काम करत आहेत त्यांना हकालपट्टी पक्षातनं करण्यात येणार आहे. भाई उद्धव ठाकरेंच्या सावंतवाडीत सभा आहे, काय परिणाम होईल तुमच्यावर? बघा, ज्या ज्या वेळेला सावंतवाडीमध्ये सभा घेऊन माझ्या विरोधात बोललं जातं त्यावेळेला माझ्या मतं वाढतात. हा नेहमीचा अनुभव आहे आणि त्यांच्याबद्दल मी नेहमीच आदराने बोलत आलेलो आहे. परंतु ज्या पद्धतीने बोललं जातं आणि चुकीचं बोललं जातं माझी खात्री आहे की सिंधुदुर्गची आणि सावंतवाडीची जनता या खोट्या बोलण्याला बळी पडणार. भाई तो तिलारीचा जो घाट आहे त्यासाठी तुम्ही नियोजन मंत्री असताना पैसे दिले. तिलारीची घाटाचं मजबूतीकरण झालं, डांबरीकरण झालं, बाजूचं सगळं तयार झालं. आज परिस्थिती अशी एसटी बंद झालेली आहे. एसटी हा सर्वसामान्य माणसाचा हे प्रवासाचं साधन त्यांच्यासाठी काय करतात? नाही, ह्या संदर्भात मी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याशी बोललेलो आहे. पावसाच्या काळामध्ये त्याच्यातला काही भाग हा कोसळलेला होता आणि त्याच्यामुळे प्रिकॉशन म्हणून ते घेतलेलं होतं. आता पाऊस संपलेला आहे त्याच्यामुळे येत्या काही दिवसामध्ये एसटी सुरू होईल याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. बोर्ले पारगाव रस्त्यासाठी आपण चालना दिली. गेले 4 वर्ष काम ते थांबलेलं आहे. त्यामुळे लोकांच्या मोठे गैरसोय होते. ते काम नेमकं चालू कधी होणार? ते काम ऑलरेडी सुरू करण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी मिळालेली आहे. त्याच्यामुळे आता पावसाळा संपलेला आहे त्याच्यामुळे हे काम आता सुरू होईल आणि ह्या तालुक्यातले सगळेच्या सगळे रस्ते हे दिलेले आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे कंत्राटदार हे रस्त्याची टेंडर भरत नव्हते. ही अडचण आता दूर झालेली आहे. त्याच्यामुळे आचारसंहिता संपल्याबरोबर दोडामार्ग तालुका आणि दोडामार्ग तालुक्याला जोडणारे काही सावंतवाडी तालुक्यातले रस्ते आहेत हे सुद्धा ताबडतोब सुरू होतील आणि येत्या 2 महिन्यामध्ये सगळ्यांची कामं पूर्ण होतील. आढाळे MIDC बाबत विरोधक आपल्यावरती टीका करताना म्हणतात की दीपक केसरकरांच्या हेकेखोरपणामुळे हा प्रकल्प जो आहे तो लांबच चाललेला आहे. याला आपण काय बोलतो? नाही, असं कसं म्हणता येईल? 40 तर ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे आणि ज्या ज्या फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज किंवा सर्जिकल इन्स्ट्रुमेंटच्या इंडस्ट्रीज येत आहेत त्यांची तर बोलणी MIDC बरोबर चालू आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये माझ्या हट्टाचा काय प्रश्न येतो? जे जे लोक येतात त्या लोकांना आपण जमीन दाखवतो, तिथे येण्याची विनंती करतो आणि त्याच्यापैकी कोणी यावं कोणी न यावं हा निर्णय शेवटी त्या त्या इंडस्ट्रीवर असतो आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीज येत आहेत आणि त्यांनी बुकिंग केलं, पैसे भरले, याचा अर्थ स्पष्ट आहे की ते आपले कारखाने तिथं उभारणार आहेत. 47 लोकांची यादी आहे. एकंदर 47 लोकांची यादी आणि पहिले मायनिंग सुरू झाल्यानंतर बांद्रा ते दोडामार्ग जो हायवे आहे त्याच्यावरून मोठी वाहने वळतात तर त्याला विरोध एक ठिकाणी केला होता. आढाळे MIDC सुरू झाल्यानंतर वाहनांची वर्दळ वाढली तर त्या अनुषंगाने रस्त्या रुंदीकरणासाठी आपण काय करतो? एक गोष्ट अशी आहे की पहिल्या टप्प्यामध्ये दोडामार्ग ते तिलारी हा रस्ता घेतलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बांदा ते दोडामार्ग हा रोडसुद्धा घेतला जाईल. त्याचं रुंदीकरण करत असताना ॲक्विजिशन वगैरे असे काही प्रश्न असतात आणि त्या संदर्भातला सर्वे हा पूर्वीच झालेला आहे आणि हा रस्तासुद्धा झाल्यानंतर दोडामार्ग तालुका जोडला गेला तर परत तिलारी ते दोडामार्ग हा सुद्धा रस्ता होत असल्यामुळे एकंदरीतच रस्त्याचं नेटवर्क खूप सुधारेल. आरोग्याची व्यवस्था एकूण बेसिक ताप जरी आला तरी डॉक्टर येथील पुढे रेफर करतात. प्रत्येक दिवसाला 300 रुपये चार्ज केले जातात.
एक गोष्ट अशी आहे की आपल्याकडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीला होणार आहे. जमिनीच्या प्रश्नामुळे याचं टेंडर झालं आहे, वर्क ऑर्डर झाली, परंतु जमिनीच्या प्रश्नामुळे हे पेंडिंग आहे. लवकरात लवकर ते सुद्धा मार्गी लावण्यात येईल. आणि दोडामार्गला जी नवीन हॉस्पिटलची इमारत तयार झाल्यानंतर तिथं अधिकचे डॉक्टर्स देण्यात येईल, जेणेकरून हा प्रश्न ह्याच्या पुढे येणार नाही. परंतु एकच बघितलं तर डॉक्टर्सची उपलब्धता ही लवकरच कमी होणार आहे, कारण आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस सुरू केले आहेत सगळीकडे. आतासुद्धा डी वाय पाटील हॉस्पिटलचे डॉक्टर्स हे सिंधुदुर्गमध्ये येतात आणि ते त्या ठिकाणी सेवा देत असतात किंवा त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशनचे काही कोर्सेस तिथं सुरू झालेले आहेत. त्याचा परिणामसुद्धा निश्चितपणे होईल आणि इथली आरोग्य व्यवस्था सुधारायला मदत होईल. सध्यासुद्धा इथं डॉक्टर्स उपलब्ध करून दिलेले आहेत, पण डॉक्टर्सचं जनरल शॉर्टेज हे सगळीकडे आहे आणि त्याचा परिणामसुद्धा काही प्रमाणात होत असतो. परंतु सुविधा अधिक सुधारल्या जात आहेत आणि ते आपल्याला दिसतील की आपण आतासुद्धा गेला तर तिथं मोठ्या हॉस्पिटलचं काम चालू आहे दोडामार्गच्या. ह्याचा उद्देशच असा आहे की त्यांना गोव्यामध्ये जायला लागू नये म्हणून मोठं हॉस्पिटल दोडामार्गमध्ये बांधलं जातं. या ठिकाणी सरासरी म्हणजे वृक्षतोड एखादं जरी झाड तोडलं ते 50,000 रुपयाचा दंड शासनाने ठोठावण्याची निर्णय घेतलेला आहे. तर भाई आता मुळात इथला काय प्रश्न आहे गेलं की हो चर्चा काय होईल की जर एखादी व्यक्ती मृत झाली तर त्याच्यासाठी जी लाकडं लागतात जमा करण्यासाठी तर ती मिळणं सुद्धा सध्या मुश्किल झालेलं आहे. तर आपण सर्वसामान्याला या बाबतीत म्हणजे काय केलं पाहिजे? एक गोष्ट अशी आहे की दोडामार्गच्या संदर्भात दोन झालेलं आहे. एक म्हणजे हायकोर्टचा जो निर्णय आहे आणि त्याच्यामुळे जे स्टॉपेज झालेलं तो एक भाग आहे आणि नवीन जो शासनाचा नियम झालेला आहे तो ठराविक वृक्षांच्या बाबतीतच लागू आहे. आणि ह्या संदर्भात सुद्धा मी कॅबिनेटमध्ये बोललेलो होतो आणि त्यांनी त्यावेळेला असं ठरलेलं आहे की जे वृक्ष त्याच्यातून वगळायचे आहेत ते वगळण्याच्या संदर्भातली कारवाई सुरू आहे. विशाल परतच्या प्रकरणाचा साधारण परिणाम काय होईल तुम्हाला काय वाटतं? बघा त्यांच्या संदर्भात वेगवेगळे प्रवाद आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे वाटप चालतं त्याच्याबद्दल सुद्धा लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि अशा प्रवृत्ती आपल्याकडे येऊ नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे. कारण त्यांच्या संदर्भात जी माहिती समोर आली त्याच्यावर ती माहिती ही शेतकऱ्यांच्या हिताची नाही. शेतकऱ्यांची जमीन ही शेतकऱ्यांची असते आणि त्यांच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे. तर अशा प्रवृत्ती आपण लांब ठेवल्या पाहिजेत. एखाद्याने व्यवसाय करणं तर तो सुद्धा सचोटीने केला पाहिजे. शेतकऱ्यांची फसवणूक होता कामा नये याची काळजीसुद्धा घेतली गेली पाहिजे आणि ते होत असेल तर शेवटी हा शेतकऱ्यांचा जिल्हा आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे असं मला वाटतं. दुसऱ्या ज्या अपक्ष उमेदवार आहेत अर्चना नारे यांना दीपक केसरकरांनी उभं केलेलं आहे असं राजन त्यांनी यांचं म्हणणं आहे. याविषयी आपण काय बोलतो? मग अर्चनाताई एक चांगल्या कार्यकर्त्या आहेत. त्यांना कोणी उभं करण्याची आवश्यकता नसते. या उलट मी एकदाच त्यांच्याशी बोलणं झालं त्यावेळेला सुद्धा त्यांचंच मी एखादा चुकून मला कोणीतरी विचारलं आणि मी स्टेटमेंट काढलं तर त्याच्यावर पुन्हा त्यांनी काउंटर स्टेटमेंट काढलं. त्याच्यामुळे ह्या बाबतीत मी काय बोलणं योग्य होणार नाही. हा निर्णय त्यांचा त्यांनी स्वतः घेतलेला आहे.